नमस्कार आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा आम्ही या भागात श्री समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक भाग सहा ऐकणार आहोत तर आपण पाचव्या भागात एक्केचाळीस ते पन्नास श्लोकांच्या ओव्या ऐकल्या या सहाव्या भागात आपण पुढील एक्कावन्न ते साठ श्लोकांच्या ओव्या ऐकणार आहोत तर चला आपण आता श्लोक ऐकायला सुरुवात करूया जय जय रघुवीर समर्थ मदे मत्सरे सांडीरी सांडिली स्वार्थ बुद्धी प्रपञ्चीकना हि जयान्ते उपाधि सदा बोलने नम्रवाचा सुवाचा जगी धन्यतो दास क्रमी क्रमिवेणजो तत्त्वचिन्तानुवादे नलिम्पे कदा दम्भवादे विवादे करिसुखसंवादजोगमाच जगी धन्यतो दास दाससर्वोत्तमाच सदा आर्दवी प्रियजो सर्वलोकी सदा सर्वदा सत्यवादी विवेकी न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा जगी धन्यतो जगीधन्यतो दाससर्वोत्तमाच सदा सेव्यारण्यतारुण्यकाळी मिलेना कदा कल्पनेचे निमेळी चलेनामनी निश्चयो दृढजाच जगी धन्यतो दासर्वोत्तमाच नसे मानसी नष्ट आशा दुराशा वसे वसेऽन्तरी देवहा भक्तिभावे जया जगी धन्यतो दास सर्वोत्तमाचा दिनाचा च मनाचा चामवाळु स्नेहाळु जनिदास जनिदासपालु दयान्तरी क्रोधसंतापकैचा जगी धन्यतो दास सर्वोत्तमाचा जगी होजे धन्यया रामनामे क्रिया भक्ति उपासना नित्यने उदासीनता तत्त्वता सार आहे तदा सर्वदा मोकळीवृत्तिराहे न को वासना विषयीवृत्तिरूपे पदार्थीदडे कामनापूर्वपापे सदा रामनिष्कामचिन्ति तदा वा मना कल्पनालेशतो हीनसा वा मना कल्पना कल्पिता कल्पकोटि नभे रे नवे सर्वथा रामभेटी मनिकामना रामना हि जयाला अतियादरे प्रीतिना हि मनारामकल्पतरुकामधेनु निधिसारचिन्तामणिकायवानु जया चे नियोगे गणे सर्वसत्ता तया साम्यता आयसी कोणो माता जय जय समर्थ